आईने बनवलेली कुरकुरीत आणि खमंग अशी आळूवडी आज तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि मला ती खायला मिळणार आहे। तर मैत्रिणींनो, मराठवाड्यामध्ये याला चमकुऱ्याच्या वड्यासुद्धा म्हणतात। चला तर मग पाहूया ती कशा प्रकारे बनवते किंवा तिची पद्धत काय आहे ते। तर सुरुवात करण्या अगोदर पूजा रेसिपी मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। तर या ठिकाणी 7 ते 8 पानं आळूची घेतलेली आहेत। हे पहा स्वच्छ असे धुवून। तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया। कोथिंबीर, हळद, मीठ, जिरे, बेसन, लिंबू, पाणी आणि लाल तिखट, तेल। तर सुरुवातीला बेसन पिठामध्ये लाल तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं। लाल तिखट 1 चमचा, जिरे, हळद थोडीशी घ्यायची, चवीपुरतं मीठ, हिंग, अर्धा लिंबाचा रस, लिंबू नसेल तर 2 ते 3 चमचे दही सुद्धा घेऊ शकता। कोथिंबीर थोडीशी जास्त घ्यायची। त्या पिठासारखं भिजवायचे। हे पहा अशा पद्धतीनं। हे आळूवडे मी माझ्या आईकडूनच शिकले आणि तसा आज योग आलेला आहे की तिच्याच हातून मला खायचे। तर हे पहा अशा प्रकारे पान आपल्याला उलटं ठेवायचे आणि असं वरून हे सर्व पीठ लावायचे। त्यानंतर तशाच प्रकारे दुसरंही पान त्याच्यावरती ठेवायचे आणि त्याला सुद्धा हे पीठ लावायचं आहे। तर हे पहा अशा प्रकारे एक बाजू अशी मध्ये पलटवली आणि त्यावरती सुद्धा हे पीठ लावलेलं आहे। परत दुसऱ्याही बाजूला असंच पीठ लावून घ्यायचं। आता याची अशी बारीक घडी करून घ्यायची, म्हणजेच रोल बनवायचा आणि दोन्ही बाजूनी पीठ लावून चांगलं चिपकवून घ्यायचं। हे सुटलं नाही पाहिजे। अशा प्रकारे आता सर्वच पानांचे रोल तयार करून घ्यायचे आणि या पुरणाच्या चाळणीमध्ये हे सर्व आता ठेवायचे। अशा प्रकारे हे पहा खाली कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे साधारण 1 तांब्या आणि वरून या चाळणीमध्ये 7 ते 8 असे रोल ठेवलेले आहेत आणि वरून ताट झाकलेलं आहे। तर आता 10 मिनिटं मीडियम फ्लेमवरती याला चांगलं वाफू द्यायचं। तर आता 10 मिनिटं झालेली आहेत। आपण पाहूया किती वाफलेत ते। हे पहा अशा प्रकारे हे वाफून झालेत। फक्त आता आपल्याला दुसरे 10 मिनिटं याला पलटवून वाफून घ्यायचे। एक बाजूनी वाफून झालेत। तर अशा प्रकारे साधारण 10-20 मिनिटं आपल्याला याला चांगलं वाफून घ्यायचे। आता हे सर्व पलटून झालेत, परत 10 मिनिटं वाफून घ्यायचं। तर हे पहा वाफून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटं याला मस्त थंड करायला ठेवलं होतं आणि गोल गोल याचे असे कापही केलेले आहेत। सर्व कृती आता तिनेच केली, तर मी तळून पाहणार आहे। तर अशा प्रकारे 5-6 करून आपल्याला तळून घ्यायचे मीडियम फ्लेमवरतीच, म्हणजे आतून बाहेरून असे मस्त कुरकुरीत होतील। ही आळूची पाने आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहेत। त्यासाठी जेव्हा ही पाने आली त्यावेळेला या पानांची भजी, या पानांचं बेसन किंवा थालीपीठ, धपाटं, याचं वरण आणि अशा प्रकारे ही आळूची वडी कोणतेही पदार्थ तुम्ही करून खाऊ शकता। दोन्ही बाजूनी ब्राऊन होईपर्यंत कुरकुरीत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे। तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही जी आळूवडी दिसते आहे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आईने बनवली आहे, एकदम चवदार अशी। तर आता अशा प्रकारे मी सर्व तळून घेते। तर मैत्रिणींनो, हे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीची आईच्या हातची आळूवडी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या मैत्रिणींना पुढे शेअर करा। चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि साईडची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे अशा साध्या सोप्या रेसिपी तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील।